नमस्कार. आजच्या या विशेष कार्यक्रमासाठी मुद्दाम नगरपालिकेमधून आलेले डॉक्टर हेमंत सर आणि आपण सर्व उपस्थित, त्यासोबतच ज्यांच्या कवितेवर आपण इथे चर्चा करणार आहोत, त्यांच्या कविता आपण वाचणार आहोत, ज्यांची कविता जी ट्रान्सलेट झाली सरांनी केली ती थोडीशी समजावून घेणार आहोत, असे आमचे मित्र हेमंत दिवटे. खरं तर आजचं प्रयोजन यासाठीच आहे की एका भाषेतून दुसऱ्या भाषेमध्ये कविता जाते तर त्यावेळी ती नेमकं काय घेऊन जाते. सरांनी मगाशी अनुवादाच्या संदर्भात सांगताना 2 गोष्टी सांगितल्या की त्या कवितेतले फक्त शब्द जात नाही, तो कंटेंट जात नाही, तर त्या कवितेच्या पाठीमागे असणारा जो काही तिचा गाभा असेल, तिला जे शब्दांच्या पलीकडे जाऊन म्हणायचं असेल, तर ते सगळं व्यक्त होण्याचं माध्यम म्हणजे मला वाटतं तो अनुवाद असेल की जेणेकरून एक भाषा दुसऱ्या भाषेशी त्या पद्धतीनं जोडली जाते. आणि तो अनुबंध आज मला वाटतं आपण या पद्धतीनं आपल्या सर्वांच्या समोर उलगडणार आहोत. मित्रा हेमंत, अतिशय मनापासून स्वागत. धन्यवाद धन्यवाद. माझा आवाज येतोय का? येतोय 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 येतोय. ओके. आता हेमंतचा परिचय मला करून द्यायचा आहे. खूप जुनी मैत्री आमची आहे, त्या संदर्भात मी बोलणार नाही, परंतु हेमंत आतापर्यंत कसा या कवितेच्या प्रवाहामध्ये वेगवेगळे प्रयोग करत आलाय त्या संदर्भात मला थोडं सांगायचंय आणि त्याची थोडीशी पार्श्वभूमी सांगायची. हेमंत दिवटे खरं तर कवी आहे, त्यानंतर संपादक आहे, अनुवादक आहे आणि प्रकाशक आहे. या सगळ्या भूमिका इतक्या चोखपणे याने पार पाडल्या आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये इतका स्वतंत्रपणे इतका सुंदर ठसा उमटवलाय, आपली स्वतःची एक मुद्रा उमटवली. इतकं मोठं काम हेमंत सरांनी या क्षेत्रामध्ये करून ठेवलेलं आहे. सुरुवातीला अभिदा नावाने ते नियतकालिक ते करत होते, त्यानंतर त्याचं नामकरण अभिदा नंतर झालं आणि आज गेले 25-30 वर्षांपासून ते अविरतपणे अभिदा नंतर चालू ठेवलेलं आहे. त्याने मराठीतलं एक अतिशय चांगलं मासिक, चांगलं नियतकालिक, ऐवजी असेल, खेळ असेल किंवा इतर अनेक जी वाङ्मयीन मूल्य जपणारी जी नियतकालिक आहेत त्यामध्ये अभिदानंतर एक नियतकालिक आहे. तर असं म्हटलं जातं की 1960 साली जी लिटल मॅगझिन चळवळ सुरू झाली, त्याचे जे प्रणेते होते अशोक शहाणे असतील, त्यानंतर दिलीप चित्रे असतील, अरुण कोलटकर असतील, तर या सगळ्यांनी ती चळवळ ज्या पद्धतीनं सुरू केली आणि एक नवी क्रांती, जी कविता होती त्या कवितेला एक वेगळी दिशा, बासी बर्डेकरांच्या नंतरचा हा वाद जो भाग, तर तो जो धागा पकडून या लोकांनी ती चळवळ सुरू केली आणि कविता सगळ्या माध्यमातून पोहोचवली. 1990 नंतर हेच काम हेमंत दिवटे आणि त्यांच्या मित्रांनी सुरू केलं. त्यामुळं 1990 नंतरच्या कवितेमध्ये जो आमूलाग्र बदल झाला, नवी एक वेगळी ऊर्जा त्यांनी निर्माण केली किंवा तयार झाली, त्याचं श्रेय संपूर्णपणे हेमंत दिवटे यांना जातं, त्यांच्या मित्रांना जातं. यांच्या कविता ज्या इतर अनेक भाषांमध्ये, सरांनी तर त्याचा कन्नडमध्ये अनुवाद केलाय, परंतु इतर ज्या जागतिक भाषा आहेत त्या भाषांमध्ये, त्या भाषांची नावं मी सांगतोय, फ्रेंच भाषेमध्ये झालाय, इटालियन भाषेमध्ये झालाय, स्लोवाक, जपानी, पर्शियन, माल्टीज, सर्बियन, स्लोवेनियन, ग्रीक, हिंदी आणि इतर अनेक भारतीय भाषा. तर कविता कधी जाते इतर भाषांमध्ये, जर ती जगाशी नातं सांगणारी असेल तर. तुमचा जो अनुभव असतो तो जर जगाला आपला वाटला तर मला वाटतं त्याचं अनुवाद, त्याचं भाषांतर त्या पद्धतीने होतं. आणि मला वाटतं हेमंत दिवटेंची कविता ही जगाशी बोलणारी, जगाच्या अनुभवाशी जोडून घेणारी कविता आहे आणि म्हणून ती त्या पद्धतीनं अनुवादित झालेली. त्यांचे 34 पर्यंतची कविता थांबताच येत नाही, या रूम मध्ये आलं की लाईव्ह सुरू होतं आणि अलीकडे आलेले पॅरानोमिया आणि रिलोडेड हे 2 कविता संग्रह. त्यांच्या एका पॅरानोमियासाठी त्यांना केशवसूत पुरस्कार, शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा अतिशय प्रतिष्ठेचा पुरस्कार तो प्राप्त झालेला आहे. अरुण कोलट, मी तर म्हणतो की अरुण कोलटकर, दिलीप चित्रे यांचे जे वारसदार कवी आहेत त्यामध्ये अग्रगण्य नाव म्हणजे हेमंत दिवटे, तोच वारसा ते पुढे चालवत आहेत. खरंच अतिशय छोट्याशा गावातून आकडी पुढे आलाय.
शहापूर ठाणे जिल्ह्याचं जे शहापूर आहे त्या शहापूरच्या कासाराळीतून सुरू झालेला हा कवितेचा प्रवास मुंबईपर्यंत येऊन थांबला, स्थिरावला. सुरुवातीला वृत्तपत्रामध्ये काम केलं, नंतर जाहीर क्षेत्रामध्ये श्रीमंत कवी. तर असा हा कवी की ज्या गावातून आला त्या गावातली जी भाषा आहे, आपण काल चर्चा करत असताना त्या भाषेचं काय झालं अशी एक कविता आहे त्या पुस्तकामध्ये. तर त्या भाषेबद्दल सुद्धा तो अतिशय सुंदरपणे व्यक्त झालेला आहे. तर आपण आपला जर भूतकाळ आठवला, आपलं जर लहानपण आठवलं, तर आपण जी भाषा बोलत होतो ती त्या परिसरातली भाषा असेल, त्या काळाची भाषा असेल, तर ती भाषा तो विसरून आता मुंबई स्थिर झालाय. महानगरी संवेदन आपण जे म्हणतो त्या पद्धतीने त्यांनी आत्मसात केलेलं आहे. परंतु ती भाषा कुठेतरी लोप पावत चालली. त्या भाषेचं काय झालं असा प्रश्न त्यांना त्या कवितेमध्ये पडलेला आहे. त्याचं चिंतन आणि अनेक कवितांमध्ये ते उमटलेले त्याचे प्रसाद ती जगाशी नातं जोडणारी आहे. नंतर आणखी एक गोष्ट सांगायची या कवीबद्दल मला, की त्यांनी अभिजानंतर चालू केल्यानंतर, मासिक चालू केल्यानंतर फक्त एका कवितेसाठी 25,000 रुपयांचा पुरस्कार द्यायचा त्यांनी ठरवलं. तर त्या स्पर्धेसाठी नगर जिल्ह्यातून डॉक्टर संतोष पद्माकर पवार जे कवी आहेत त्यांनी सुद्धा आपली कविता पाठवली होती. त्याचं परीक्षण दिलीप चित्रे सरांनी केलं होतं. तर त्यावेळी भ्रमिष्ठाचा जाहीरनामा ही दीर्घ कविता संतोषने पाठवली होती. तो आमचा अतिशय चांगला मित्र आहे. तर त्या कवितेला एकाच कवितेला 25,000 रुपयांचा पुरस्कार. ही 20 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस ती घटना सुद्धा खूप मोठी होती. एकाच कवितेला मिळणारा तो पुरस्कार खूप मोठा होता. असे वेगळे प्रयोग करणारा हा आमचा मित्र आहे हेमंत दिवटे. मित्रा, त्याचे मनापासून स्वागत करतो आणि काही कविता तुझ्या आम्ही वाचणार आहोत, तर त्याचा आनंद आपण घेऊया. थांबतो. धन्यवाद. नमस्कार सर. तुमच्या पहिल्या कवितेचं म्हणजे माझ्या लिस्ट मधली पहिली कविता मी घेते आहे. डॉक्टर स्मिता भुसे, 11वी-12वीला मराठी शिकवते आणि खूप आवडलेल्या या दोन्ही कविता आहेत आणि म्हणून मी त्यांचं वाचन करते. कवितेचं नाव आहे कवीचा मृत्यू. कवितांना हल्ली भाषेच्या मृत्यूचा वास यायला लागलाय. कवितांना हल्ली भाषेच्या मृत्यूचा वास यायला लागलाय, पण कवितांना कधीच येत नाही त्यांच्या मृत्यूचा वास. मृत्यूतही कविता वाचता लिहिताना मृत्यू आल्याचं मी ऐकलं नाही कधीच. हे कवितेच्या ईश्वरा, होणार तो यांनी खूप सुंदर चिंतन करून मांडलेला आहे आणि त्यामुळे मला ही त्यांची अजून एक आवडलेली कविता. भाषेचं काय झालं. थकेली सुकुडी खाल्लेल्या, बघा शब्द सुरुवात होत आहे. थकेली सुकुडी खाल्लेल्या भुकेल्या मुलाच्या भाषेचं काय झालं. काय झालं टायर टायर खेळत गावभर भटकणाऱ्या मुलाच्या भाषेचं. काय झालं गोट्या टबू खेळणाऱ्या किरकोळ मुलाच्या भाषेचं. काय झालं सूर पारंब्या विटी दांडू लगोरी भवरा नवरा नवरी डॉक्टर डॉक्टर खेळणाऱ्या मुलाच्या भाषेचं. काय झालं जत्रेत उन्हाळ पिपाण्या वाजवत फिरणाऱ्या मुलाच्या भाषेचं. काय झालं चिंध्यांच्या गोळ्याने मारामारी आणि क्रिकेट खेळणाऱ्या मुलाच्या भाषेचं. काय झालं
काय झालं आपल्याच मित्रांशी बोलताना घाटी ठरलेल्या मुलाच्या भाषेचं? काय झालं भाषेचं? काय झालं भाषेचं? खूप सुंदर कविता आहे आणि मला असं वाटतं खरंच आत्मचिंतनाचाच हा विषय आहे की भाषेचं खरंच काय झालंय. आणि मला या 2 कविता वाचण्याचं भाग्य मिळालं याबद्दल मी इंग्लिश डिपार्टमेंटचे पहिल्यांदा थँक्यू म्हणते आणि नंतर बाकीच्यांकडे मी आता सूत्र सुपूर्द करते. नमस्कार, माझं नाव प्राध्यापक भावना वैकर. मी संस्कृत आणि मराठी हे 2 विषय महाविद्यालयात शिकवते. आज सरांच्या 2 कविता वाचण्याचं भाग्य मलाही मिळालेलं आहे. माझी पहिली कविता आहे, सरांची पहिली कविता आहे ज्याचं मी वाचन करते. शब्दाचे कुठल्याही ओळीमध्ये वापरण्यासाठी लागणारे तापमान. शब्दांचे कुठल्याही ओळीमध्ये वापरण्यासाठी लागणारे सरासरी तापमान किती? हा एक कवितेचा प्रयोग. मी शब्दांच्या काखेत टाकलं थर्मामीटर आणि ओळी ओळीत मांडले शब्द. नंतर शब्दांच्या अंतर्बाह्य तापमानाच्या फरकाचा ओळीमधल्या वातावरणावर अनिष्ट परिणाम होऊन हळूहळू वातावरण वादळे. मला भीती, कदाचित कमी अर्थांच्या शब्दांच्या ओळीवर अधिक अर्थांच्या शब्दांचा दाब पडून झालेल्या गुंतावळ्यातून चालताना घसरून पडायचो आपण. उकार, रुकार, वेलांटीवरून किंवा नव्याने लिहू घातलेल्या कवितेच्या ओळीमधून. कमी दाबांचा अर्थहीन शब्द किंवा खाडाखोड किंवा कोलमडून पडेल न जगलेली ओळच्या ओळच. घाबरून नाईलाजानं मी बंद करतोय हा प्रयोग कविता लिहिण्याचा. आता तर मी ही प्रयोगशाळाच बंद केली आहे. दुसरी कविता आहे औषध कविता मजला. मुलीच्या नव्या कोऱ्या शाळेच्या पुस्तकात व्यंजनाचं उदाहरण म्हणून शाकुंतल मधील कवितेची ओळ होती. औषध नलगे मजला, जी मी 30 वर्षांपूर्वी शाळेत वाचल्याचं आठवतंय व्यंजनेचं उदाहरण म्हणून. आज पुन्हा तीच ओळ वाचताना झाला आहेस की व्यवस्था काही बदलली नाहीये, उलट सडलीये गेल्या कित्येक दशकापासून. जुनाट अभ्यास मंडळानं औषध कविता मजला असं तिला ट्विस्ट तरी करायचं होतं. म्हणजेच बदललं नसतं नुसतं उदाहरण, बदलली ही असती माणसांची वृत्ती. पुस्तक नसतं टाकलं टरकावून कवीच्या मुलीनं मराठीचा पेपर संपल्यावर. Again, thank you so much for giving me this opportunity in the English department. Thank you so much. नमस्कार सर, मी अविनाश झरेकर याच महाविद्यालयात रसायनशास्त्र हा विषय शिकवतो. मी आपली निघून जाऊ नाही शकत या शहरातून ही गावाकडचा कवितेचा प्रवास हा शहरापर्यंत कसा झाला आणि आपलं आणि कवितेचं बाळाचं नातं कसं आहे हे या कवितेतून उलगडून सांगण्याचा प्रयत्न करतोय. निघून जाऊ नाही शकत या शहरातून पाण्यासारखी छळत राहणारी तीक्ष्ण कवितेची ओळ गावापासून शहरापर्यंत आली माझ्या बरोबर. इथे कधी मी कधी ती एकमेकांना आधार. तिच्यामुळे मीपणाचा कचरा कधीही अडकला नाही माझ्यात. तिने मला कायम शुद्ध, स्वच्छ, निरागस बाळासारखं सांभाळलं. मी तिच्यासाठी काहीच करायची अपेक्षा न ठेवता सगळ्या शहरात माणूस म्हणून राहता आलं मला. समजलं की प्रत्येक शहर एक दीर्घ कविता असते. त्यातली कुठली तरी अर्धीमूर्धी कवितेची ओळ
वा एखादा शब्द कुठल्या तरी अनोळखी शहराने दिलेला असतो आपल्याला, या शहरात येण्या अगोदर परतफेड न करताच निघून नाही जाऊ शकत आपण या शहरातून. शहर पोएटिक असतात, त्यांना एक रिदम असतो आणि त्यांच्या तालावर आपण लिहितो कविता. दूर दूर पर्यंत हात हलवून बोलणारी दुकानं, खिदळणारी मुलं मुली, अनोळखी लोकांना थांबून रस्ते दाखवणारे लोक, आणि खास म्हणजे तंगडतोड करून एक कविता ऐकवायला शहराचं दुसरं टोक गाठणारे कवी जोपर्यंत या शहरात आहेत तोपर्यंत हे शहर जगण्यासाठी योग्य आहे. सर, आपल्या दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे भाषा बदलण्याचा खेळ. एक आरपारपणा असतो कवीच्या कोनाड्यात, जो असतो शब्द, भाषा, मुलूक आणि नॅशनॅलिटीच्या पल्यात. कवी असतो सगळ्या जगाच्या दिशा आणि दशांच्या पल्याड. कवी नसतो कुठल्याही भाषेच्या साम्राज्यात किंवा नसतो तो कुठल्याही साम्राज्याच्या आदर्श नागरिकासारखा. तो भाषेला उपसत असतो सतत. तिच्या खोलात त्याला स्वतःच्या जगण्याचं बळ मिळत असतं, भाषेच्या पल्याड जगण्याचं, आणि त्या बळातच तो स्वतःच्या भाषेत राहतो उभा. तो प्यारा होतो या दुनियेच्या पलीकडच्या भाषिक दुनियेत. त्या दुनियेत ना अंधार असतो ना उजेड, ना असतो राम ना असतो रहीम. त्या दुनियेत कवीची भाषा असते, कवी असतो, आणि एक खेळ असतो दोघांपुरता, या दुनियेची भाषा बदलण्याचा खेळ. नमस्कार, मला या इंग्लिश डिपार्टमेंटने आपल्या कविता वाचनाची संधी दिली त्याबद्दल मी इंग्लिश डिपार्टमेंटचा आभारी आहे. पलीकडल्या कवीसाठी काही अलीकडलं. तर एक मुद्दाम त्यांनी दलित चित्रसाठी लिहिलेली कविता आहे, पलीकडल्या कवीसाठी काही अलीकडलं. एका बसाड्या भाषेच्या पठारावरून तू ढकलत राहिलास तुझ्या हडकुळ्या अक्षरांचा ईश्वर. एका बसाड्या भाषेच्या पठारावरून तू ढकलत राहिलास तुझ्या हडकुळ्या अक्षरांचा ईश्वर. दमला नाहीस, मनातल्या मनात लावत राहिलास एक जोर. किती उदास असतात भाषांचे रंग, किती उदास असतात भाषांचे रंग. हिरवेपणा उपटून काढल्यावर रंग रंग उरतच नाही. हिरवेपणा उपटून काढल्यानंतर रंग रंग उरतच नाहीत. उरतात फक्त निळ्या सावळ्या प्रथिनांचे, कार्बोहायड्रेट्सचे हुंदके. तुला खूप गोष्टी येत असायच्या. बोमलाच्या हार्टमधून तुला एक धूल बनवता यायची. तुला यायची भेंडीच्या भाजीतून काढता एक शिळ. कुकरने लाथाडलेल्या वाफेतून तू काढायचाच अपूची गोळी. स्वतःतून तुला काढता यायचा अबीर गुलाल. तुला प्रिय हिरव्या रंगातला पिवळा, काळ्यातला पांढरा, तांबड्यातला आकाशी, निळ्यातला किरमिजी, जांभळ्यातला तपकिरी. भेटायचास तू हिप्नॉटिक रंगही आणि गर्द पसरून राहायचास भीती पल्याडच्या अवकाशात. तू बुद्धासारखा भाषेच्या लगीत पकडून ताड ताड निघून गेलास. तू भाषेची फक्त प्रल्हादासारखी दवा दारू पिलीस. बहिऱ्या मुक्यांच्या बसाड्या भाषेत तू लिहिलं तुझं द्रविडी पुराण. लिहिलंच टोकाचं गाणं. भाषेच्या सूक्ष्म भगदाळात तू घातलंस तुझं जाडून बोट. तू माझा ना आजोबा, ना पंजोबा, ना बाप, ना भाऊ, ना काका, ना मामा, ना नाना. काय या क्षणापर्यंतच्या आल्याड पल्याडही नांगरून पडला आहेस मनात.
का तुझ्या अंगा खांद्यावर बागडणारे ज्ञानबा तुकाराम माझे, तुझ्या कपाळावर सळसळणारा आदिम जगर माझा आहे, जागर माझा आहे, माझा आहे तुझ्या गंजी फ्रॉकच्या ढगामधून पाझरणारा काळोख मला परिचित, तुझ्या अथांग डोळ्याखालचा काळा उजेड परिचित आहे मला, तुझ्या मिशी खालून बागडणारा संत बडे गुलाम अली खान. कुठल्या संबंधातून तू शेअर केलास माझ्याशी भाषेसाठी झगडणारा डीएनए, कुठल्या संबंधातून तू शेअर केलास तुझा गुप्त एन्सायक्लोपीडिया, तू वेडाच्या पलीकडून मलाच हातवारे करून का बोलवतोयस, डेड एंडला जाऊन का माझ्यावर प्रेम करतोयस, मी चिरडून जाईन तुझ्या प्रेमळ सावली खाली, चिरडून जाईन मी तुझ्या वेडा पलीकडल्या हाकांनी. मला नकोय तुझ्या हाकांचा स्पर्श, मला नकोय तुझ्या भाषेचा एंडलेस गुंता, नकोय मला तुझ्या भाषेतला गुप्त ईश्वर, मला नकोय तुझं काही म्हणजे काहीही. मी माझ्या भाषेचा अंत पाहिन माझ्या भाषेत, मी जगेन वा बरेन माझ्या वेडाच्या पलीकडल्याही भाषेत. राग राग येतो तुझा, राग राग. तू सगळं शेअर केलंस माझ्या बरोबर, तरीही आपलातूनच निघालास तू चुपचाप, चुपचाप स्वतःची कविता वाचून निघून गेलास, चुपचाप स्वतःची कविता वाचून निघून गेलास आणि माझी ऐकायला थांबला सुद्धा नाहीस, आणि माझी ऐकायला थांबला सुद्धा नाही. Which is the original in Marathi? She's जो उन्होंने पढ़े थे 2 poems. हाँ. तो शब्दाचे कुठल्याही गोडीमध्ये वापरण्यासाठी लागणारे तापमान. तो मैं उसका कन्नड़ा ट्रांसलेशन पढ़ने वाली हूँ. कवनद सालिನಲ್ಲಿ ಬಳಸಬೇಕಾದ पदद सरासरी तापमान. मेरा नाम श्वेता मोदानी है और मैं इंग्लिश डिपार्टमेंट की स्टूडेंट हूँ. सो उसका कन्नड़ा ट्रांसलेशन है. कवनದ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಬಳಸಲು ಒಂದು ಪದಕ್ಕೆ ಅಗತ್ಯವಿರುವ ಸರಾಸರಿ ತಾಪಮಾನವೇನು? ನಾನೊಂದು ಕವಿತೆಯ ಮೇಲೆ ಈ ಪ್ರಯೋಜನ ಮಾಡಿದೆ. ಪದಗಳ ಬಗಲಲ್ಲಿ ಥರ್ಮಾಮೀಟರ್ ಇಟ್ಟೆ ಮತ್ತು ಪದಗಳನ್ನು ಸಾಲುಗಳಲ್ಲಿ ಜೋಡಿಸಿದೆ. ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪದಗಳ ಒಳ ಮತ್ತು ಹೊರಗಿನ ತಾಪಮಾನ ನಡುವಿನ ವ್ಯತ್ಯಾಸ ಸಾಲುಗಳ ವಾತಾವರಣದ ಮೇಲೆ ಪ್ರತಿಕೂಲ ಪರಿಣಾಮ ಬೀರಿದಂತೆ ತೂಫಾನಿನ ಸ್ಥಿತಿ ನಿರ್ಮಾಣವಾಯಿತು. ಬಲಶಾಲಿ ಅರ್ಥದ ಸಾಲುಗಳ ಹುಟ್ಟಿಸಿದ್ದ ಗೋಜಲಿನ ಮೇಲೆ ನಡೆವಾಗ ದುರ್ಬಲ ಅರ್ಥದ ಸಾಲುಗಳ ಮೇಲೆ ಬಿದ್ದ ಒತ್ತಡದಿಂದಾಗಿ ಅಕ್ಷರಗಳ ಅಂಕುಡೊಂಕುಗಳಲ್ಲಿ ನಾನು ಜಾರಿ ಬೀಳಬಹುದಾದ ಸಾಧ್ಯತೆ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಹೆದರಿದೆ. ಅಥವಾ ಬರೆಯಲಿರುವ ಹೊಸ ಕವನದ ಅನುಭವದ ಬೆಂಬಲವಿಲ್ಲದ ಒದಿಡಿ ಸಾಲು ನನ್ನ ಮೇಲೆ ಅಪ್ಪಳಿಸಬಹುದು. ಕಡಿಮೆ ಒತ್ತಡದ ನಿರರ್ಥಕ ಪದ ಅಥವಾ ತೆಗೆದು ಹಾಕಿದೊಂದು ಪದ ಮಾಡಬಹುದೆಂದು ನನ್ನ ಮೇಲೆ ಆಕ್ರಮಣ. ನನ್ನಿಷ್ಟಕ್ಕೆ ವಿರುದ್ಧವಾಗಿ ಹೆದರಿಕೆಯಿಂದಾಗಿ ಕವಿತೆ ಬರೆಯುವ ಈ ಪ್ರಯೋಗವನ್ನು ನಿಲ್ಲಿಸುತ್ತಿದ್ದೇನೆ. ಈಗ ಈ ಪ್ರಯೋಗಶಾಲವನ್ನೇ ಮುಚ್ಚಿದ್ದೇನೆ. Okay, so shall we speak to Hemant? We turn to you now, huh? Yes. Just yes. a second. Audio right? No, now it is okay, I think. Yeah, tell me.
But I'm unable to find the device here. On it. This is कोणाचं आहे ma'am's. Long in mode. Bluetooth mode. Paired. कुठल्या भाषेत बरं ते Long in mode. हा झालं झालं झालं. झालं झालं ते एक मिनिट क्लिअर करेक्ट झालं पण हे नाही नाही ग्रीन दिसतंय लागला. Sir, can you hear us? Yeah, I can hear you. Sir, could you just give us a minute? We are just trying to fix the. No worries at all. No worries. कुठलं काय झालंय Long in mode. Bluetooth mode. Paired. थांबा दिसतंय का नाही ना दुसरं सिलेक्ट करून बघ आता बोलायला थांब ना टेस्ट करून बघ पण ते दिसतच नाही जाऊ दे to adjust it. व्हॉल्यूम फुल आहे का बोर्डाच्या ओरलच्या बॅचेस Thank you so much. It's taking too much time. Just let him speak we'll connect it last maximum That's fine. We can hear it. एकदा कर आता परत करा एकदा हा म्हणूनच रिमूव्ह केला ऍड डिव्हाइस तेच होत आहे कोण आहे वन प्लस नॉट परत ऑन करत आलं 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 हे आता होईल ब्लू नाही येत Connected? It's taking time. ठीक है, let's see. Waste much time. Right, sir. We're online. yes sir you can start this sir नाही होत Let's just start. sir we can start sir sir Hemant, can you hear us? Yeah, I can hear you. I can't see you, but I can hear you. Yeah, go ahead. We welcome you to our little reading session here. Yeah, I can see you also now. Okay. Yeah, please start. We'll start with a few words from you, and maybe if you can give us a small reading, and then we'll take a few questions, and then we'll see how it progresses. Yeah. Yeah, actually, thank you very much for having me here. I would have loved to come to Ahmednagar if I was given the opportunity. I mean, the more days to organize my travel and all that, because I believe in meeting people than that of what you call it, than that of speaking online. Because I would have met lots of my friends from Ahmednagar
and also from the district, some adjoining districts and places. Anyways, actually, I'm so happy that all of you have read all my poems in Marathi so nicely. I mean, even I am not that good, in reading my poems. आता मी थोडं मराठीकडे जातो, कारण मी ऍक्च्युली भारताच्या बाहेर गेल्यानंतर इंग्रजीमध्ये संवाद करत असतो. आणि कविता मराठीत वाचत असतो कायम. पण तुम्ही म्हणाल त्या भाषेत मी संवाद करायला तयार आहे. तुम्हाला काय सुटेबल असेल ते मला विचारा. आणि मला कवितेबद्दलच बोलता येईल असं नाही. कवितेबरोबर बाकीच्या बऱ्याच गोष्टींचं वाचन मी सतत करत आलेलो आहे. कारण कवीला नुसत्या कविता आणि साहित्य वाचून काही हे होत नाही. म्हणजे त्याला भाषा सगळी अतोनात आपल्यात घ्यायची असेल पावसासारखी, तर सगळ्याच गोष्टीचा अभ्यास आणि वाचन आणि पाहणं सुद्धा, म्हणजे चांगल्या फिल्म पाहणं, चांगलं म्युझिक ऐकणं, आणि त्याचबरोबर पेंटिंग किंवा आर्ट गॅलरीज, नवीन काय चाललंय सगळ्या जगात हे बघणं, ह्याची एक सवय करायला लागते. मला माहिती आहे की हे अहमदनगर सारख्या शहरात होऊ शकत नाही, किंवा मी लहानपणी कॉलेजला यायच्या अगोदर शहापूरमध्ये होतं, तिकडे असं काहीच नसायचं. त्यामुळे आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टी फार लिमिटेड असतात. पण त्यासाठी हल्ली जी काही टेक्नॉलॉजीनी आपल्याला दिलेली देणगी आहे, त्यानुसार ऍक्च्युली मी पाहत असतो की कित्येक आर्ट गॅलरीज आणि कित्येक कार्यक्रम यूट्यूबवर मिळतात तुम्हाला. म्हणजे कुठलंही फेस्टिवल तुम्हाला घरात बसून सगळं अनुभवता येऊ शकतं. असो, विषय खूप मोठा आहे, पण तुमच्या मनात काही प्रश्न असतील किंवा काहीही असेल तर जरूर विचारा. धन्यवाद. सर, can't hear you. Yes. So can you hear us now? Yes, now I can hear you. There is echo actually. You have to remove that echo. इकडनं म्यूट केलं तर बोलणार कसं? हॅलो, स्पीकर आउटपुट नाही. Use that one. That's for sure. Let's use only that. त्याचं लॅपटॉपचा कॅमेरा चालू आहे. कॅमेरा नाही, माईक चालू आहे. माईक चालू असलं तर मी स्पीकर इकडनं ऑफ केलाय. Okay, फक्त माईक ऑन ठेवला. Let's move on. येस सर. Hemant, we Yes. in the many poems that we read today. माईक चालू असलं तर मी स्पीकर इकडनं ऑफ केलाय. फक्त माईक ऑन ठेवला. Let's move on. येस. Yeah, sorry for the confusion here. Hemant, so the many of the poems that we read today, your focus is on language. You very frequently go to talking about language, what happens to the language in the kind of world we are living in. You frequently talk about the idea of poetry,
or its purpose, or what it can do and what it should do. So there is a kind of a self-reflectivity about language and poetry that runs through your many collections. So I thought maybe you can tell us a little bit about how you look at these issues. Okay. Good question, Kamalakarji. Basically, I I grew up in small, uh, like tribal villages, and I actually went to the Did you hear? very Yes, sir. You small said schools. yes, sir. Can you all hear me? Yes, sir. Okay. So I I grew up in small. Can I? Hello. Ah, Yes, sir. Okay. So these small villages, the language was totally different. I mean, like there were words which are no longer spoken by them also. And then slowly, as I actually from a small, our school was in a in a deity's mandir, Gav Devi's mandir. There were only hardly 12 to 13 students, and to from that small town, so small village to little bigger village, then to Shahapur, a taluka place. Even that was not more than a village or a bigger village, and then directly going to Bombay. All those changes in life and languages actually gave me, that this constant worry whether this small languages, the language of love basically, will remain or no. And also, Yes, sir. yeah, and We can also, hear. this this is disturbing. just just listen to that. Hello. Hello. Can you hear us, sir? Sir, it's a range problem. That's why. Okay, what should I do actually? Should I speak or no? Sir, yes, sir, you can. You have rejoined, sir. Yeah, Okay, okay. The problem yes, is sir. the fluency doesn't remain. But anyways, what I was saying is the concern about the language. Secondly, I started writing from 1984, and 1984 to say late 90s, 2000, the and maybe around 2005, 6, the poetry scene in Marathi, it was constantly changing, but still the poets who write or who actually, I mean, poets who entertain people were and are at the forefront of the language politics. They are more known to average people, and that is actually, I mean, even though there are so many
entertainment devices nowadays. Hello. Yes, sir. Yeah. So many entertainment devices are there, but still people were constantly listening to the poems or the jokes or the vinod in Marathi it calls vinod of these poets. And the serious poetry is always marginalized in Marathi. So that all concerns me, and I feel that people are going away from or were already always away from the real poetry. Like I have traveled to Latin America and to Europe. There are people who listen to poetry which is serious poetry, and they consider serious poets as the the poets. Not here in Marathi or maybe I don't know in Hindi. Mostly the people who entertain are considered. I don't know in Hindi. Mostly the people who entertain and the intellectuals or those who actually work behind the curtain, or people like me who are constantly doing something for the betterment of language, and who look for making this better poetry or a poetry written by younger people available to others. Those are not the voices people want to listen to or read. So there are lots of concerns, and it is actually like part of my life because I consider myself a कवितेचा कार्यकर्ता. So from last 34-35 years, I am not only a poet, but I am also a worker of Marathi language. I hope I have satisfied you roughly, but I would have preferred to be in front of you and actually elaborate it more instead of this glitch in the technology. Yeah, true. Okay. Yeah. We'll go to the next question. Yeah. क्वेश्चन या कुछ कमेंट आप करना चाहते हैं क्वेश्चन नहीं. Okay, if you allow me, Hemant sir, I would like to ask a question. Do you hear me? Yes, yes. Okay, fine. I'm Madhuri. I'm heading this department of English in Bimrasarada College. And let me frankly admit that this is kind of first introduction to your poetry that is happening right now through this program, through this reading session. So Yes. my questions could be a little novice, but let me ask No. them since they are there in my mind for a long time now. The first question that I would like to ask you is about your reflection on the readership of your poetry. तुम्ही महानगरीय कविता लिहिता आहात, मुंबईमध्ये आहात आणि तुमचं जे सगळं भावनांचं जग आहे किंवा निरीक्षणांचं जग आहे आणि भाषेचं जग आहे ते सगळं मुंबई स्थित आहे, मुंबई सेंट्रिक आहे. आम्ही जेव्हा तुमच्या कविता इतर भागातनं ऐकत आहोत, वाचत आहोत, त्यावेळेला त्या समजावून घेण्याच्यासाठी आम्हाला एक काही वेगळा प्रयत्न करायला लागतो, कारण की ते जगणं आमचं रोजचं जगणं नाहीये. म्हणजे मी एका प्रातिनिधिक वाचकाच्या स्वरूपात खरं तर बोलते आहे. तर याच्याविषयी तुम्ही कवी म्हणून काही विचार केलाय का, किंवा तुम्ही याला कसा प्रतिसाद देताल की तुमच्या कविता समजावून घेणं किंवा त्यांचा आनंद घेणं या दोन्ही गोष्टींच्यासाठी मुंबईचं जग दैनंदिन स्वरूपामध्ये जे अनुभवत नाहीत अशा व्यक्तींच्यासाठी या कविता कशा असतात किंवा कशा असल्या पाहिजे, हा एक प्रश्न आहे.
आणि दुसरा प्रश्न मी वाटल्यास नंतर विचारते, आपण याच्याविषयी बोलूया. ओके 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 चालेल. मुळात कसं आहे की माझी कवितेची जी भाषा आहे ती महानगरी म्हणता येईल अशी पण नाही आहे. ती खरं म्हटलं तर महानगरात सुद्धा, आता मुंबईसारख्या महानगरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोक राहतात. म्हणजे एक तर बिल्डिंग आणि त्याच्या बाजूला झोपडपट्टी, त्याच्यानंतर रस्त्यावरचे जे काही वेगवेगळ्या भाजी विकणारे, फुलं विकणारे आणि बाकीचे सगळे लोक, हे सगळे भारतभरातून आलेले आहेत. आणि त्यांची घरं जर भाषा वापरायची म्हटली तर मला खरं तर बऱ्याच भाषा वापरायला लागतील. पण मी माझ्या कवितेत हिंदी, इंग्रजी आणि मराठी बोलीतले शब्द येतात. त्याचं कारण असं आहे की जो माझा प्रवास आहे तो शहापूर आणि आजूबाजूच्या खेड्यातून मुंबईपर्यंत झालेला आहे. आणि त्या दरम्यान मला बऱ्याचशा वेगवेगळ्या मराठीच्या बोली मिळालेल्या आहेत. आणि त्याच्याबरोबर काय झालं की गेल्या 30 वर्षात जगणं खूप बदललेलं आहे. जगण्यामध्ये आता आपण थांबण्याचा विचार करू शकत नाही, इतकी हतबलता आपल्यात आलेली आहे. म्हणजे आता मुंबईचं लाईफ असं आहे की तुम्ही जेव्हा ट्रेनमध्ये जायचं म्हटलात किंवा रस्त्यावर कुठे गेलात की तुम्ही तिथे 1 सेकंद सुद्धा थांबू शकत नाही. दुसरा माणूस तुम्हाला लगेच सांगेल, अरे हट जाओ यार, मुझे जाना है वगैरे वगैरे. तर माझ्या कवितेत जे आलेलं आहे ते जागतिकीकरणानंतरचं जग आहे. खरं म्हटलं तर ही कविता तशी कळायला सोपी आहे. पण त्यासाठी काय होतं, बेसिकली प्रॉब्लेम असा होतो की आपल्या सगळ्या वाचकांवर जो पगडा आहे तो रोमॅन्टिक कवितेचा, सगळ्या लोकांना कुसुमाग्रज पासून तर मंगेश पाडगावकर, वसंत बापट अशा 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 भाव कविता ऐकायची सवय असल्यामुळे, आणि काय होतं की ह्या सवयी मोडणं फार कठीण असतं. कारण बाकी त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त जे काही येतं ते पहिले तर आपल्याला वाटतं की काय कविता आहे की नाही, असंच होतं. म्हणजे मी पहिला कविता संग्रह जेव्हा लिहिला होता, म्हणजे 34 पर्यंतच्या कविता, त्याचं स्वागत मराठी महानगरच्या पहिल्या, म्हणजे ज्या दिवशी संग्रह आला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या संग्रहावर एक मोठा लेख आला होता. त्या लेखाचं शीर्षकच होतं, कविता कशाशी खातात. म्हणजे त्यांनी म्हणण्याचा अर्थ त्यांचा असा होता की ह्या काही कविता आहेत का. ते सुनील कर्णिक होते. ते सुनील कर्णिक मौजमध्ये संपादक होते. ते अजूनही आहेत, मित्र आहेत चांगले. पण मी त्यांना दोष देत नाही त्याबद्दल. त्यांना असं वाटलं की ह्या कविताच नाहीत, कारण त्यांना ती मौजेच्या सगळ्या नियमात बसणारी आणि एका छोट्याशा पायपातून घुसणारी अशी कविता पाहिजे होती. माझ्या कवितेत खूप काटे आहेत. म्हणजे मी साधी गोष्ट विचार केली तर ही कुठल्याही मराठीमध्ये आतापर्यंत लिहिलेल्या कविता आहेत त्या कवितेसारखी ही कविता नाही. ह्या कवितेला सध्याच आता म्हणजे मीनाक्षी पाटलांचं पुस्तक आलेलं आहे, त्यात त्यांनी ह्या माझ्या आणि माझ्या अगोदर नामदेव ढसाळ आणि माझ्या बरोबरचे संजीव खांडेकर, मन्या जोशी, सलील वाघ, सचिन केतकर, श्रीधर तिळवे, ह्या सगळ्या लोकांच्या कविता आहेत, 8 कवींच्या. ह्या उत्तर आधुनिक कविता आहेत असं त्यांनी पीएचडीचा प्रबंधच लिहिलेला आहे. त्याचं पुस्तक नुकतंच प्रसिद्ध झालेलं आहे. तर ह्या कवितेकडे पाहण्यासाठी एक पार्श्वभूमी तुमच्याकडे असायला हवी. ती म्हणजे की ही जी नुसती भाषा आहे त्या भाषेच्या बाबतीत नाहीये, ती त्या भाषेमागचं सगळं जे काही आतलं जग आहे बदललेलं. आणि हे नुसतं शहरात बदललं असं नाही. मुळात असं होतं की सुरुवातीला शहर एक लवकर बदलतं, पण हळूहळू
ही गावं आणि छोटी शहरं शहराच्या दिशेने धावायला लागलेली आहेत. आता तुम्ही कुठेही गेलात, पुण्याच्या बाजूला कित्येक अशी छोटी छोटी गावं होती, ती पुण्यात अशी शहराने त्यांच्यावर कब्जा केलेला आहे. आणि आता सध्याचं जे लाईफ आहे ते असं आहे की किंवा माणसाचा तो खरं म्हटलं स्वभावच आहे की त्याला एक पिरॅमिड असतो, त्या पिरॅमिडच्या सगळ्यात उंच पायरीवर जायचं असतं. म्हणजे सुखाच्या ज्या 5 पायऱ्या असतील त्यातल्या 5व्या पायरीवरच प्रत्येकाला जायचं असतं. म्हणून माणूस खरं म्हटलं तर जगण्यासाठी धडपडतो. आणि त्यामध्ये सगळंच आलं. म्हणजे मला माझं लाईफ समृद्ध करायचं आहे किंवा मला माझ्या आयुष्यात सुख हवं आहे, तर हा सुख कुठे असतं, तर ते कायम थोड्या लोकांकडे असलेलं सुख असतं वरती कुठेतरी, अशी आपली मानसिक अशी हे तयार झालेली असते की हा हे सुख वरती मिळतं, हे शहरातल्या लोकांकडे असेल कदाचित. आणि सगळे लोक काम धंदा किंवा सगळ्या गोष्टी अवेलेबल शहरात जास्त आहेत. आणि ते आता ऍक्च्युली बदलायला खरं तर पाहिजे. कारण इकॉलॉजिकल जर आता इम्बॅलन्स कमी करायचा असेल तर बऱ्याचशा गोष्टी आपण चेंज केल्या पाहिजेत. आणि शहरं आणि गावं ही दोन्हीही कशी समृद्ध होतील असंही बघितलं पाहिजे. असं आम्ही आता मला सवय आहे अशी एका गोष्टीतून दुसऱ्या गोष्टीकडे जायची. तर त्यात मला असं वाटतं की हा बॅलन्स कुठेतरी आता इम्बॅलन्स झालेला आहे. त्याला बॅलन्स केलं तरच पुढचं खरं म्हटलं तर किंवा पुढच्या आपल्या पिढ्यांचं ही भलं होईल. आणि महानगरी कविता ही खरं म्हटलं तर अगोदरपासूनच महानगरात आल्यानंतर तुम्हाला हे जे काही बऱ्याचशा गोष्टी असतात त्याची उपलब्धता होते. म्हणजे एकमेकांना चर्चा करायला आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी पाहणं, ऐकणं, वाचणं, शेअर करणं, हे सगळं एखाद्या शहरात आल्यानंतरच शक्य होतं. कारण मी शहापूरला एका छोट्या टाउन मध्ये राहत होतो तेव्हा मला कळायचं, मी मुंबईला ये जा करायचो, ते कळायचं की शहापूरला फक्त झोपायलाच जायचो आम्ही सगळे. आणि तिथे लोकही नव्हती. आणि भाषेच्या बद्दल किंवा मराठी कवितेच्या बद्दल चर्चा करणारी लोक सुद्धा नव्हती. ही सगळी मुंबईत मिळाली. आणि अगोदरच्या माझ्या पिढीतल्या लोकांचा विचार केला, 60चे पोएट वगैरे, ते सगळे जेव्हा मुंबईकडे आले त्यावेळेस त्यांच्या कवितेत काहीतरी जी भाषिक समृद्धता आली, विविधता आली, ती आलेली आहे. आणि जी काही लोक गावाकडे वगैरे राहिली वगैरे, तर त्यांचं नुकसान असं झालं की त्यांना कायम असं एक ग्लॅमरस जगाकडे जावं असं वाटत होतं. तर ते गीतकार आणि म्हणजे चांगल्या कवितेच्या पेक्षा काहीतरी गीतकार व्हायचं किंवा कुठेतरी आपलं नाव होईल असं करण्याकडे त्यांचा जास्त कल होता. म्हणजे आज मराठीतले दिलीप चित्रे, नामदेव अडसाळ, अरुण कोलटकर जेवढे लोकांना माहीत नाहीत त्यापेक्षा कित्येक पटीने माहीत असलेले कवी म्हणजे ग्रेस, नादो महानोर असे लोक आहेत. कारण हे मुंबईपासून बाहेर राहायचे आणि त्यांना मुंबईच्या कुठल्या त्या फिल्म उद्योगाचं किंवा संगीत गीताचं आकर्षण जास्त होतं. म्हणजे ज्या वेळेला हृदयनाथ मंगेशकरांनी नादो महानोर आणि ग्रेस यांच्या कवितेला गीतामध्ये किंवा त्याच्यावर गीतं लिहिली, संगीत लिहिलं आणि गीत लिहिलं, त्यावेळेलाच मला असं वाटलं की मी त्यांच्या कवितेचा अभ्यास केल्यानंतर मला वाटलं की ह्यांचं कवित्व संपवण्यात हृदयनाथ मंगेशकर यांचा मोठा हात आहे. म्हणजे ते चांगले कवी होते पण गीतकार म्हणून शेवटी
सगळ्या जगाला माहीत असतील मराठीतल्या लोकांना, पण कवी म्हणून त्यांचं सत्व कमी झालं. हे कोणी बोललं की लोकांना असं वाटतं की हा, माझी ही सवय आहे की मला जे वाटतं ते मनातलं मी बोलतो, आणि मला ते दुःख आहे उलट. कारण जर राजपुत्र आणि डार्लिंग हा कविता संग्रह वाचला आणि बाकीची जर कविता वाचली ग्रेसांची, तर ग्रेसांच्या कवितेचा प्रवास असा वरती जायच्याऐवजी खाली गेल्यासारखा मला वाटतो, आणि त्याचा परिणाम पण मराठी कवितेवर झाला. आणि त्यानंतरच्या 1-2 पिढ्या खरं म्हटलं तर चांगले लिहिणारे त्यात निघून गेले. महानवरांचंही तसं झालं. महानवरांच्या रानातल्या कविता, अजिंठा, हे चांगल्या कविता होत्या, पण हृदयनाथ मंगेशकरांना भेटल्यानंतर त्यांना जी प्रसिद्धी मिळाली त्यात त्यांनी त्यांचं कवित्व कुठेतरी हरवलं. म्हणजे त्यांनी जी गाणी आहेत त्यांची ती सुंदरच आहेत, नाही असं नाही, पण गाणी असणं आणि कविता असणं याच्यात फरक आहे. गाण्यांमध्ये शब्द महत्वाचे नसतात, संगीत महत्वाचं असतं. कवितेमध्ये शब्द महत्वाचे असतात, आणि त्यात येणारं संगीत किंवा त्यात येणारी लय आणि त्याच्याबरोबर येणारे व्हिज्युअल्स, हे सगळे नाद, सगळं मिळून एक एक रसायन आहे. म्हणून तिला शुद्ध, सर्वात ग्रेट कला असं आपण समजत असतो. मी असाच विचार केला की प्रसिद्धी नको, आपल्याकडून 4 ओळी चांगल्या लिहून झाल्या आणि त्या 4 ओळींनी कोणाला तरी वाटलं की यार कवितेकडे जाऊया, तर ही भाषेची काहीतरी म्हणतात त्याला आपण, भाषेची अभ्यास करून एक जे काही एक लढा आहे, जो खरं म्हटलं तर तुमच्या लोकांच्या ह्याच्यावर त्याला काही फार किंमत नसेल, पण मी कायमच मराठी कवितेचं ज्या वेळेला भाषा, टाळ्या, अशा गोष्टीत जेव्हा, किंवा अशोक नायगावकर, अरुण म्हात्रे, अशोक बागवे, हे पण गाणारे कवी, म्हणजे गाऊन घातलेले कवी असंच मी त्यांना म्हणतो, तर त्यात त्यांचा अपमान मला करायचा नाही. मला मुळात माहिती आहेत की ते चांगले कवी होते, पण प्रसिद्धीच्या मागे लागून ते लोक खरं म्हटलं चांगल्या कवितेच्या बाजूला गेलेले आहेत. असो, तुमचा पुढचा प्रश्न माधुरी मॅडम. हॅलो. हा, ऐकू येतोय माझा आवाज? हा, आता येतो, आता येतो. हा, हा, ऐकू येतोय का आता आवाज माझा? हो हो हो. ऐकू येतोय माझा आवाज? ओके. हा, माझा दुसरा प्रश्न खरं तर याच्याविषयी होता की म्हणजे आपण असं जाणतो किंवा मानतो की कवितांचं जग हे एक प्रकारे प्रतिमांचं जग असतं, आणि प्रत्येक कवीची एक प्रतिमा सृष्टी असते, आणि प्रतिमा कवितामध्ये वापरणं ही काही नवी गोष्ट नाही, अनादी अनंत काळापासून ती चालत आलेली आहे. आणि एकीकडे तुम्ही कवी म्हणून आणि जाहिरात क्षेत्रामध्ये तुमचा वावर आहे. जाहिरात क्षेत्रामध्ये अर्थातच प्रतिमांचं महत्व जास्त आहे आणि त्याच्याद्वारेच काही सांगितलं जातं. तर तिकडच्या अनुभवाचा उपयोग करून तुम्ही जेव्हा स्वतःच्या आणि इतर कवींच्या कविता बघता, त्यावेळेला प्रतिमांचा वापर काही वेगळ्या पद्धतीने उत्तर आधुनिक कवितेमध्ये होताना तुम्हाला जाणवतो का, असा मला प्रश्न विचारायचा आहे. ओके. म्हणजे ऍक्च्युली खरं म्हटलं तर आपण साधा विचार जरी केला तरी रस्त्यावर भाजीवाला असतो, तो त्याची एक भाषा बनलेली असते आपोआप. किंवा एक मोची असतो,
त्याची पण एक भाषा बनलेली असते, तो त्याच भाषेत बोलायला लागतो. खरं म्हटलं तर आपल्याला बरीचशी उदाहरणं आहेत की ते एक अमिताभ बच्चनचं एक गाणं होतं, जिसकी बीवी अशी काय तशी वगैरे, असं घाणेरडं गाणं होतं ते. पण मुळात त्याच्यामध्ये जसं त्याचे काही विडंबन केलेले मी ऐकलेले आहेत लोकांकडून. आणि त्यात मला मित्रांनी असं सांगितलं की जर माझी बायको पोलीस असेल तर काय होईल. तर ती कशी, म्हणजे ते काय होतं की आपण आपल्या जगणं जे असतं, दिवसाचे 8 तास 10 तास आपण ज्याच्यात घालवतो, त्याच गोष्टीतून तुमची प्रतिमा सृष्टी किंवा तुमच्या कवितेत येणारं जग तिथून त्या मोशीतून कुठेतरी येत असतं. आणि ते आपसूक होतं खरं म्हटलं तर. आणि जाहिरात क्षेत्रातली जी काही भाषा आहे ती मी सुद्धा जेव्हा सुरुवातीला होते तर मी स्वतः सुद्धा ते शिकलो खरं म्हटलं तर. मी तर केलं होतं फिजिक्स, आणि जाहिरात क्षेत्रातलं जे सेंटीमीटर, स्क्वेअर सेंटीमीटर वगैरे स्पेस आणि काय काय असतं ह्याच्यात पेपरामध्ये, किंवा 10 सेकंदाची जाहिरात टीव्हीवर नंतरचं, तर ह्यासाठी असलेलं हे पुरं खूप मोठी भाषेचं एक वेगळी व्यवस्थाच आहे. ती शिकायला लागते आणि ती कवितेत साहजिकच येते. आणि त्याच्या ज्या काही प्रतिमा वगैरे आपण म्हणतो, त्या प्रतिमा अशामुळे येतात की तो जगण्याचा भाग असतो आणि त्या खूप नॅचरली येतात खरं म्हटलं तर. माझ्या कवितांचा जरी विचार केला तर तुम्हाला खूपदा असं दिसेल की बऱ्याचशा प्रतिमा ज्या आहेत त्या जाहिरात किंवा एक आपण आता समजा एक मी आता यूज अँड थ्रो असं माझा दुसरा संग्रह जो आहे थांबताच येत नाही, त्यामध्ये माणसाचं रूपांतर कसं यूज अँड थ्रो अशा वस्तूमध्ये झालेलं आहे, ही खरं तर त्यात कल्पना होती. पण त्याची जी बेसिक ज्या काही कविता लिहिल्या होत्या सुरुवातीला, त्यातच मला जाणवलं की अच्छा, आपण असं असं लिहिलेलं आहे. म्हणजे जर मला पटकन मिळाली तर तुम्हाला नुसतं उदाहरणादाखल हा, तर या मेगा शॉपिंग मॉल मध्ये शॉप करताना अति मायक्रो विचार येत राहतात. जसं की, म्हणजे एखादा पुढचाच भाग मी वाचतो. जसं की मी हा एक उंची कॅमे साबू आहे, कॅमे हे ब्रँड नेम आहे, कॅमे साबू आहे, किंवा यार्डले, लक्स इंटरनॅशनल वगैरे, आणि एका पोट सुटलेल्या बाईच्या जांघांमध्ये मांड्यांमध्ये घुसून गुदमुरत आहे. की मी काटा चमचा आहे ज्याने 40शीचा एक मराठी माणूस मॅगी नूडल्स खातोय. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कवितेत, त्या सगळ्या माणसाचं असं की ते मॅगी नूडल्स 2 मिनिटाचं आहे, 2 मिनिटात करायचं, खायचं, संपलं. आणि ही रिलेशनशिप पण आहे माणसांची आत्ता जी झालेली आहे अवस्था शहरांमधल्या, किंवा कदाचित ही गावामध्ये पण पोचली असेल, कारण गावात पण आता 24 तास वीज आणि 24 तास टीव्ही असतो आणि इंटरनेट कनेक्शन पण असतं. आणि मी बऱ्याच लोकांशी जेव्हा बोलतो तेव्हा मला असं जाणवलं की लोक व्हॉट्सअपवरच एकमेकांना काही काही पाठवत असतात आणि फोन एकमेकांना करायचे नसतात, म्हणजे फोनच करत नाही एकमेकांना. आमच्या वेळेला खरं म्हटलं तर घरामध्ये फोन नसायचे. कुठेतरी पीसीओला जायचं आणि तिकडून तिसऱ्या मित्राला फोन करायचा, मग त्याचं काय चाललंय विचारायचं, अशा पण गोष्टी होत्या, किंवा नातेवाईकांना. आता सगळं एकमेकांना जोडलेले आहेत, पण विचार करा की सगळे एकमेकांना जोडलेले आहेत, फक्त ते वायरिंगनी आणि नेटवर्कनी जोडलेले आहेत. एकदा सगळं लांब थोडे गेले की कामाशिवाय कोणी फोन करत नाही. तर ही जी अवस्था आहे
ती खरंच तर महानगरातली आहे असं मला वाटतं, पण ती कदाचित शहरामध्ये गावामध्ये पण घुसली असेल आणि मी ते मिस करतो, कारण मी माझं अर्ध आयुष्य गावात गेलेलं आहे. 27 वर्ष मी शहापूर आणि आजूबाजूला राहत होतो, त्यामुळे मला ते खूप लागतं. मला ते माझ्या आजूबाजूला लोक असावीत, त्यांच्याशी मला बोलता यावं असं वाटतं. मी इथून खाली उतरतो कधीतरी, बिल्डिंग मी पहिल्याच मजल्यावर राहतो हल्ली, इथून खाली उतरतो, समोर जातो, तो केळेवाला असतो किंवा बाकीची काय भाजी मार्केटमध्ये जातो, लोकांशी बोलतो. कारण मला अस्वस्थ होतं, आज काही कोणाशी बोललो नाही, माणसाशी संपर्क आला नाही, ही गोष्टच मला अस्वस्थ करणारी आहे. आणि त्यामुळेच कवितेत ह्या सगळ्या त्या लोकांची पण भाषा येते आणि जाहिरात क्षेत्रात काम करत असल्यामुळे ती भाषा माझ्या कवितेत येते. मला माहित नाही मी तुमच्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं की नाही, पण मी प्रयत्न तर केलेला आहे. हा मॅडम. Yes. Yes. Yeah. Okay. Hemant, thank you very much. Would you like to read a short poem before we take leave of you? Short poem. Anyway. Yeah, just so the audience here Okay. gets a sense of your. I'll read basically all of you. I mean, those who read my poems in Marathi and Kannada, they read my poems very well. And I'm not actually a very good reader of my own poetry. So I appreciate, like the Madhuri madam and Shashikant Shinde Shashikant Shinde actually selected one of my favorite poems only to read. But anyways, I have got some 10-liner poem. One, कवितेच्या ओळींना, ही माझ्या कवितेच्या काय म्हणतात, एक आपला एक जाहीरनामा असतो तशा प्रकारची ही कविता आहे. काय असतं कवितेत बाबा? कवितेच्या ओळींना चिकटलेला असतो आयुष्याचा कुठला तरी क्षण, आणि रिकाम्या जागांमध्येही जसं खाल्लेल्या चिकन लॉलीपॉपला चिटकून उरलेले असतातच चिकनचे काही कण, तसंच जसं की दोन शब्दांच्या दरम्यानही असतंच कवितेचं ताजं रसरशीत मांस. धन्यवाद. येतं का ऐकायला? सो लास्ट. हो सर. हा. तर Thank मला you, Hemant. It was really great interacting with you. And we have a lot of students here actually. So they were also able to listen to your poems as well as the discussion. Actually, I would have. And next time, maybe when I'm coming to Ahmednagar, I will tell you in advance, and maybe we can meet all of you in person, which I actually like to do. It is not your fault. Basically, you thought I will not travel, but for poetry, I travel to Latin America, like our friend Shiva Prakash. Right. I travel for poetry. I travel to meet different types of people, and I mean, I love actually meeting people. So next time when I am coming to Ahmednagar, I'll tell you. Maybe we please. can meet, not all, but maybe we can meet our friends in a small group. Yes. And discuss. Definitely. Thank you very much. Look forward to that, Hemant. Thank you so much.
Thank you very much, all of you. Thank you. Thank you. हेमंत सर, आम्ही जरा टेक्नॉलॉजी बरोबर झगडत झगडत तुमच्याशी बोलतो आहोत. मला म्हणजे कळलं ते, मलाही प्रॉब्लेम झाला. हा, मोठं आणि काही चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर वापरून बोलत आहोत असा अर्थ नाही. त्यामुळे आम्हाला तुमच्या बरोबरचं आजचं हे जे संभाषण आहे ते अर्धवट झाल्यासारखं वाटतंय. म्हणून डिपार्टमेंट कडनं तुम्हाला अगदी हार्दिक निमंत्रण. जेव्हा केव्हा तुम्ही नगरला येताल आम्हाला अवश्य कळवा आणि डिपार्टमेंट मध्ये जरूर या. तुमच्याशी अजून गप्पा मारायला आवडतील आणि तुमच्या कविता आणि तुमच्या माध्यमातून कवितेचं जे नवीन विश्व आहे सध्याचं मराठी कवितांचं ते आणखीन समजावून घ्यायला नक्की आम्हाला आवडेल. सो डिपार्टमेंट तर्फे अगदी मनापासून तुमचे आभार आणि जरूर नगरला या, आपण भेटूया. धन्यवाद, धन्यवाद. Okay, so yeah, we will kind of wind up now, Hemant, and Yes, maybe a few minutes more, and we'll wind up then. Yeah. Thank you so much. Thank you. Thank you, Hemant. Bye. In 5-10 minutes, because it's already quite 12:30. No, we'll not take any longer. Maybe I will just go back to the question that ma'am had asked me about this whole business of translating. What kind of an experience I had initially, partially answering that question. I spoke about why I chose to translate, and you may have noticed that a number of things that he touched upon, speaking about his own poetry, also touched upon some of the points that I had found to be important in his poetry. But speaking about the actual activity of translating these Marathi poems into Kannada, one of the feelings I had was that this is something that, like Shinde sir said, this is something that Kannada needs. Like you correctly said, this is, unless that feeling is there, translation won't happen and transmission won't be really accepted. It's just like water, moving in the direction where, so something like that. And what is that? What is it that I thought Kannada needs? And that is where I think this whole business of Mumbai, plays a role. Because Mumbai has always been the quintessential urban space and urban, let us say, experience in India. There are many metro cities, but nothing perhaps compares to the way Mumbai is urban, in many ways. And I'm very happy that he draw our attention to his legacy as going back to in Marathi poetry, going back to Namdev Prasad. This is it's something that my own feeling also, and therefore it is not a coincidence that my first translation was a collection of poems of Namdev Prasad. From Marathi was a collection of poems of Namdev Prasad, and we can easily see the kind of connection that exists between Namdev Prasad poetry and Hemant Divate's poetry. That whole business of urban experience and urban expression, experience as well as expression. I also feel that one of the reasons why Hemant Divate's poetry I needed for Kannada was that I think in a very peculiar manner, Hemant writes a very contemporary poetry that is devoid of nostalgia, and that I feel is one of its importance. It is devoid of nostalgia, and notice that a lot of his poems are autobiographical. There are some long poems, actually, very long poems, and they are intensely autobiographical.
There's one about something about 30 years or something, and then it is so autobiographical that, I mean, in the sense, we don't know whether it's exactly autobiographical or there are fictional element. That's not the point. There is something called as, in literature, all of you would be familiar, there's something called as autobiographical way of writing. It doesn't necessarily mean that these are personal experiences, but autobiographical way of writing. So there's a lot of autobiographical material, as he himself says about his, movement from journey from Shahapur to Mumbai, etc. That goes into it. But, and this is, I think, one of the peculiar qualities of his poetry, there is no nostalgia. And writing in an autobiographical manner without nostalgia is very important. Why is it important? It's important because how do you notice how he's continuously he's talking about something that we are losing in the way in which we are becoming urban. And this criticism of what we are becoming tends to become revivalistic. And that's a big danger. And in very few writers, it is not revivalistic. And definitely Namdev Vasal was one, and Divate is also in the same direction. And I have, in about Kolakar, long ago, I had done a project in which I had spoken about that, the same thing, being able to invoke memory without, reissuing an old way of life, let us say. Nostalgia for an old way of life. Revivalism is a very, very problematic tendency that we have. So that is one of the issues. This not being nostalgic is one of the issues. Another is that it is also devoid of, his poetry is also devoid of excessive feeling or sentimentality. It's not sentiment. Even when it is talking about this extremely violent, masculinist and triumphal kind of a culture of globalization, it is neither nostalgic as a kind of a reaction against it, nor is it sentimental. Notice that these are the qualities of popular culture, or the dominant form of popular culture. Popular culture is also a reaction to globalization in very, very interesting ways, no doubt. But the kind of elements popular culture seems to project, it leads to revivalistic tendencies in us, and sentimentalism, which are not very useful tools of making society or being humans, because they make us less and less active, make us more and more inactive, passive. So this is one of the things that I like in some of these poetries, which has come to be now called as postmodernist poetry. But remember that the word postmodernism in this context is very different from postmodernism in different contexts, in European context, for example, or when we talk about postmodernist American poetry. It's very different. It's not the same as we see in for example, Kolakar is postmodernist in a very, very different way than writers like E. Cummings or Wallace Stevens, etc. So this is another quality that I thought is very, very important. And the whole idea of producing new symbolism, which I was mentioning earlier, is something that something that also is very, very arresting in Hemant poetry. And he does that from the here and now of the Mumbai, and that is where it's maximum. You can, if you look at the words and images, it's like filled with Mumbai. So it doesn't have a very descriptive role there. In many poems, you have the immediate environment
the milieu, as a kind of a descriptive value. But that is not the case with most of his poems. They don't have a descriptive presence. They have a lot of symbolic presence, and that I think is one of the important qualities. And you may also see a lot of surrealism in his poems. And many of his poems are very, very surrealistic. I wanted to read instances from his poetry. We don't have the time, so I'll not do that. But these surrealism is very interesting. The manner in which poets like Hemant or Sanjeev Khandekar, another poet, another Mumbai poet who also writes in Marathi. It's very interesting the way in which they use surrealism as a. There is an English poet who also lives in Mumbai and writes. He writes in English. He also employs surrealism in a very, very similar manner. His name is Ashwani Kumar. So it's very, very interesting how these are tools that can be used in order to deal with how our culture and our sensibility is being attacked. So it is under a certain kind of burden. It's under a certain kind of kind of a dismissal, as it were. So, in order to deal with that, I think many of these postmodernist poets, or the so-called postmodernist poets, tend to use tools of this kind. And that is something very, very interesting. And that is one of the reasons why I chose to translate these poets into Kannada. So with that, I think I'll stop. Yeah, thank you so very much. Madhuri, as well as all the staff members of the English department and staff members of Sada College for the kind of let us say enthusiasm that you showed, not only in poetry and Hemant's poetry, but something that should not have been of any relevance here. Its translation to Kannada, where no Kannada audience are present except the two of us. None of you understand Kannada, yet you found it. You kind of created space for Kannada translation as well, along with Hemant. So thank you so very much. It's very, very heartwarming to therefore be here with all of you. Thank you so much. Okay, so एक औपचारिक अच्छा. I think we should come to the frame. Maybe now yes. Okay, yeah. So I really don't want to thank these people, because thanking in a sense means that we are ending our conversation with them, which we do not want to. त्यांच्याबरोबर आपल्याला आणखी पुढे बोलायचं आहे, संभाषण करायचं आहे किंवा काही नवीन गोष्टी पण समजावून घ्यायच्या आहेत. पण मला एक हे म्हणजे औपचारिक आभार सोडून देऊया थोड्या वेळ आपण, पण एक गोष्ट मला अंडरलाईन करायची आहे ती अशी की सोशल मीडियाचा जमाना आहे, मुलांचा अटेन्शन स्पॅन कमी झालेला आहे, पण ही सगळे माझे विद्यार्थी कधी कधी मला चकित करतात ते अशा वेळेला की ते 2-2.5 तास सलग बसून थांबून डिपार्टमेंटमध्ये एखादी गोष्ट काहीतरी लक्ष देऊन ऐकतात. ते त्याचं पुढं काय करतात मला माहित नाही, कारण नंतर मला काही त्याचा फीडबॅक मिळत नाही. पण मला खात्री आहे की ते कुठे ना कुठेतरी सिंकिंग इन म्हणतो तसं ते होत असणार, आणि त्यांच्या कुठल्या तरी अभिव्यक्तीमध्ये एक्सप्रेशनमध्ये याची जोड त्याला मिळत असणार. हा एक भाग झाला. दुसरा भाग, आय एम व्हेरी हॅपी टुडे टू हॅव माय कलिग्स फ्रॉम द ज्युनियर कॉलेज स्टाफ टू कम टू द डिपार्टमेंट and officially participate in some program. And I'm also happy because they don't belong to language or literature departments, they belong to science and other departments. And आपले sir तर आहेतच, I take him and our sir and Rekha ma'am to be the representatives of the senior college staff, जे की social sciences चे आहेत. पण त्यांनी याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवणं, याच्यामुळे मला
एक आत्मविश्वास असा आहे की लिटरेचर आणि लँग्वेज हे काही कोणा आमची जागीरदारी अजिबात नाही, ते सगळ्यांचं आहे आणि सगळे त्याच्यामध्ये आपलं आपले इनपुट देऊ शकतात किंवा सगळेजण त्याच्याविषयी काही चर्चा करू शकतात. विद्यार्थ्यांना एक असं खरं सांगायला पाहिजे की तुम्ही जे उत्तर लिहिता आणि अनालिसिस करता आणि सर तुम्हाला क्रिटिसिझम शिकवताय, आजचं सगळं त्याचाच डेमॉन्स्ट्रेशन होतं की हाऊ डू यू अंडरस्टँड अ लिटररी एक्सप्रेशन, हाऊ डू यू क्रिटिसाइज इट, आणि ते सगळं असं खूप कॅटेगरीमध्ये असं पक्क बसवलेलं नसून ते फ्लोईंग कसं असतं, यु नो. तर दिस काइंड ऑफ इव्हेंट वॉज अ काइंड ऑफ डेमॉन्स्ट्रेशन ऑफ दॅट फिनॉमिना. तर ते सगळं इथे घडलं, ज्या काही पद्धतीने घडलं, जितकं काही स्मूथली किंवा अडकत अडकत घडलं ते सोडून देऊया आपण. पण हे आपल्या डिपार्टमेंटच्या साठी मला असं वाटतं, डिपार्टमेंटची एक मेंबर म्हणून, नॉट ॲज हेड ओनली, मला असं वाटतं की हे डिपार्टमेंटच्या ग्रोथसाठी आणि तुमच्या माझ्या सगळ्यांच्या ग्रोथसाठी फार चांगलं आहे आणि हे असं पुढे चालू आहे. सो ऑन दिस ओकेजन आय टेक दिस अपॉर्च्युनिटी टू रिक्वेस्ट डॉक्टर कमलाकर भट सर, टू शशिकांत शिंदे सर, टू झरेकर सर, की जे स्वतः लेखक कवी आहेत आणि जे इतरांचं तेवढंच सुंदर रीतीनं अप्रिशिएट करतात. सो आय वुड लाईक देम टू कम अगेन, keep on visiting the department and keep on interacting with our students and with us whenever some opportunity presents itself. So thank you very much to all of you, and a special thanks to Shweta. Shweta is actually a newcomer to the city itself. This year she has come down to Ahmednagar and she has taken a very good initiative in the department, and her skills of writing poetry as well as knowing Kannada language has helped us a lot today in this program. And thank you all of you, my colleagues and my students, की तुम्ही सगळ्यांनी इंटरेस्ट, तुम्ही सगळ्यांनी नसता तर आमच्या ह्या चहापुरत्या गप्पा झाल्या असत्या, त्याला एक प्रोग्रामचं स्वरूप तुम्हा सगळ्यांमुळे येतं. सो थँक्यू व्हेरी मच. आय एम हॅपी दॅट वी हॅव स्टार्टेड ऑन दिस सेमी अकॅडमिक अँड काय म्हणूया एक हॅपी नोट ऑफ अप्रिशिएटिंग सम लिटररी फॉर्म in the beginning of this new year, and I hope that the entire year will follow this kind of phenomena. So let's look for new opportunities next time. Thank you for being here. Now we can. So we have had our talks. We now need some tea. Yes, absolutely.